नमस्कार. सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सुवर्णाच रेसिपी मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण खूप छान आणि मस्त इंटरेस्टिंग अशी रेसिपी बघणार आहोत. कारण आता मुलांची शाळा सुरू झालेली आहे आणि आता मुलांना आपल्या रोज डब्यामध्ये काहीतरी छान छान आणि चमचमीत असे पदार्थ हवे असणार आहेत. तर आजची रेसिपी खूपच छान आहे, कारण या रेसिपीमध्ये मी स्टफिंग एकच बनवलेलं आहे आणि त्या स्टफिंगचे आपण वेगवेगळे पदार्थ कसे बनवू शकतो हे या रेसिपीच्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमची कुठलीही स्टेप मिस होणार नाही. आणि चला तर मग आपल्या आजच्या या इंटरेस्टिंग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण स्टफिंगचं प्रिपरेशन बघूया आणि सोबत बटाटा उकडते वेळी काय काळजी घ्यायची ते सुद्धा बघूया. तर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत आणि 2 भाग करून उकडून घेतलेले आहेत. 2 भाग केल्यामुळे काय होतं, बटाटा खराब असेल तर आपण वेळीच काढून टाकू शकतो. आणि त्यानंतर बटाट्याला पाणी थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे ते फार पानसर होत नाहीत आणि असे सुखे राहतात. साली काढून घ्यायच्या आहेत आणि बटाटा अशा प्रकारे कुस्करून घेतलेला आहे. त्यानंतर 2 छोटे कांदे मी बारीक चिरून घातलेले आहेत. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालूया. तर अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि लाल तिखट आपल्याला आवडेल त्याप्रमाणे घालायचं आहे. तर मी लाल मालवणी मसाला घातलेला आहे आणि गरम मसाला मी घरीच बनवलेला आहे तो घातलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अर्धा चमचा ऑरिगॅनो घालून घ्यायचा आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया. ऑरिगॅनो घातल्यामुळे एक पिझ्झाची टेस्ट येते त्याला. आता यामध्ये एक गोष्ट घालायची राहिली ती म्हणजे लिंबाचा रस. तर 1 लिंबू मी इथे स्क्वीज करून घेणार आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे या स्टफिंगला खूपच असा चटपटीत फ्लेवर येणार आहे. लिंबू नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरला तरी चालेल किंवा आमचूर पावडर वापरली तरी चालेल. आणि आता हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता सुरुवातीचा पदार्थ म्हणजे आपण सगळ्यांची फेवरेट चीज फ्रँकी बघायची आहे. तर त्यासाठी मी चपातीला टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. इथे तुम्ही मेयोनीज वापरू शकता किंवा दुसरं आपलं शेजवान सॉस किंवा शेजवान चटणीसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण मी इथे टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे आणि वरून हे स्टफिंग ठेवलेलं आहे. त्यावर चीजची छोटी स्लाईस ठेवायची आणि अशा प्रकारे फोल्ड करायचं. या प्रकारे फोल्ड केल्यामुळे आतलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येत नाही. शिवाय अशा प्रकारे फोल्ड केल्यामुळे याला कोणताही बटर पेपर एक्स्ट्रा लावायची गरज नाही किंवा फॉईल पेपर लावायची सुद्धा गरज लागणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे फोल्ड करा, जेणेकरून मुलांना खाण्यासाठी अगदी इझी होईल. तर हे व्यवस्थित असं फोल्ड झालेलं आहे. आता याला वरून लावायचं आहे बटर. तर अशा प्रकारे बटर लावून घेऊया. दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आणि हे आपल्याला शेकवून घ्यायचं आहे तव्यावर. तर पॅन अगदी मीडियम हीटवर गरम करायचा, फार कडकडीत गरम नको. आणि स्लो गॅसवर मस्त दोन्ही बाजूला खरपूस अशी ही चपाती भाजून घ्यायची, म्हणजे फ्रँकी आपली भाजून घ्यायची. आता इथे पेपर कुठलाही लावला नसल्यामुळे मुलांना ते खायला खूपच इझी होतं आणि बटरमध्ये भाजल्यामुळे अगदी चटपटीत अशी फ्रँकी आपली तयार होणार आहे. एका बाजूला छान अशी भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूला फ्लिप करून दोन्ही साईडला अगदी व्यवस्थित चीज मेल्ट होईपर्यंत भाजून घ्या. आणि तुम्ही बघू शकाल तर काय परफेक्ट आणि मस्त चीजी आपली फ्रँकी खाण्यासाठी तयार झालेली आहे. डब्यामध्ये अशा प्रकारची फ्रँकी दिलात तर मुलं डबा फस्त केल्याशिवाय राहणारच नाही. सो आपली गरमागरम फ्रँकी डब्यासाठी तयार आहे. आता आपण दुसरा प्रकार बघूया, तो म्हणजे 2 लेअर पोटॅटो पफ. त्यासाठी मी एक चपाती घेतलेली आहे आणि चपाती आपल्याला 4ही बाजूने अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. याआधी हा पफ आपण एक पफ म्हणून बनवलेला आहे. सो त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामुळे जर का एक पफ बनवायचा असेल तर तुम्ही तो बनवू शकता किंवा अशा प्रकारे याचा पोटॅटो पफसुद्धा बनवू शकता. तर 4ही बाजूला कट करून झाल्यानंतर खात्री करून घ्यायची की व्यवस्थित कट झालेला आहे की नाही, म्हणजे पुढच्या फोल्डिंगला आपल्याला त्रास होणार नाही. त्यानंतर एका भागावर अशा प्रकारे टोमॅटो सॉस लावून घ्यायचा. इथे तुम्ही मेयोनीज किंवा शेजवान सॉस, शेजवान चटणी काहीही लावू शकता. मी टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे
आणि त्यानंतर ज्या भागावर सॉस लावलेला आहे त्या भागावर अशा प्रकारे स्टफिंग लावून घ्यायचं आणि वरच्या बाजूला चीजच्या स्लाईस ठेवून घ्यायच्या आहेत किंवा किसून चीज घातला तरी चालेल. त्यानंतर चीज घातलेली जी बाजू आहे ती स्टफिंगवर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आणि त्यानंतर भाजीची बाजू आहे ती या प्रकारे पुन्हा त्यावर टाकायची आणि वरून पुन्हा चीजची लेयर आहे ती ठेवून द्यायची आहे. चपाती कट करतेवेळी मधल्या बाजूला बिलकुल कट झाली नाही पाहिजे याची खात्री करून कट करा. तर आता हा पफ आपला तयार झालेला आहे आणि आता वरून बटर लावून घ्यायचं मस्त असं, जेणेकरून छान असं क्रिस्पीनेस येईल पफला. आणि पुन्हा पॅन मीडियम हीटवर गरम करायचं. बटर लावलेली बाजू खाली शेकायला ठेवायची आहे आणि गॅस बारीक करूनच आपल्याला हा पफ जो आहे तो दोन्ही बाजूला मस्त क्रिस्पी क्रंची आणि असं खुसखुशीत भाजून घ्यायचा आहे. तर एक साधारण 5 मिनटानंतर मी दुसरी बाजू फिरवून घेतलेली आहे, जेणेकरून खालची बाजू आपली छान भाजली जाईल आणि तुम्ही बघाल काय टेम्पटिंग आणि मस्त असा पफ दिसतो आहे. वरून खाताना अगदी क्रिस्पी क्रंची आणि मस्त असं चीजसुद्धा मेल्ट झालेलं आहे. फार जास्त शेकवायचं नाही, फक्त आतलं चीज मेल्ट झालं पाहिजे आणि दोन्ही बाजू आपल्या मस्त क्रिस्पी क्रंची आणि अशा खुसखुशीत भाजल्या पाहिजेत. तर तुम्ही बघाल काय परफेक्ट असा पोटॅटो पफ आपला तयार झालेला आहे. सो ही सुद्धा आपली रेसिपी तयार झालेली आहे. त्यानंतर आता बघूया आपण 1 लेअर पफ. यामध्ये सेम प्रोसेस करायची आहे. चपाती घ्यायची आहे आणि चपातीच्या एका बाजूला किंवा संपूर्ण चपातीला टोमॅटो सॉस, मेयोनीज किंवा शेजवान सॉस काहीही लावू शकता. तर सगळ्या बाजूला सॉस लावून झाल्यानंतर त्यावर स्टफिंग घालायचं. मी इथे अर्ध्या बाजूला सॉस लावलेला आहे, कारण संपूर्ण सॉस लावला तर ते खूपच असं सॉसी होऊन जातं, म्हणून तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि स्टफिंग लावून झाल्यानंतर पुन्हा यावर मी आता चीजची स्लाईस घालणार आहे. तर मी चीज स्लाईसचे 4 भाग करून घेतले आणि अर्धा तुकडा यावर ठेवलेला आहे. जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्याप्रमाणे चीज घालून घ्या. फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरून आता छान असं बटर लावून घेऊया आणि ही सुद्धा लेयर जी आहे ती मस्त क्रिस्पी क्रंची आपल्याला पुन्हा भाजून घ्यायची आहे. तर चांगलं बटर सगळीकडे लावून झालेलं आहे. आता याला आपण शेकवण्यासाठी तव्यावर ठेवूया. तर पॅन पुन्हा आपल्याला मीडियम हीटवर गरम करून घ्यायचं आणि बटर लावलेली बाजू जी आहे ती तव्यावर सोडून द्यायची आणि वरच्या साईडने पुन्हा बटर लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूला मस्त असं क्रिस्पी क्रंची आणि खुसखुशीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. फार वेळ भाजायचं नाही, कारण कांदा आपला आतला जो आहे तो असा क्रंची आणि कच्चा लागला पाहिजे. फक्त चीज मेल्ट होईपर्यंतच आपल्याला हे सगळे प्रकार मी तुम्हाला दाखवले ते भाजून घ्यायचे आहेत. कांदा शक्यतो आतून कच्चाच ठेवायचा आहे. आणि तुम्ही बघू शकाल, वाव, काही परफेक्ट असा लेअर पफ तयार झालेला आहे आपला आणि दोन्ही साईडला अगदी छान खमंग आणि खुसखुशीत भाजून तयार झालेला आहे. सो वरून खायला कुरकुरीत आणि आतून मस्त स्टफिंगने भरलेला असा हा पफ आहे. खाण्यासाठी तयार झालेला आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तयार झालेला आहे. सो तुम्हाला आता मी कट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल आतून किती मस्त असं झालेलं आहे. बघा, अगदी कुरकुरीत असा भाजलेला आहे छान आणि आतमध्ये बघा तुम्ही चीज चांगलं मेल्ट झालेलं आहे, त्यामुळे स्टफिंगवर ते छान पसरलेलं आहे. सो आपले हे तीनही प्रकार टिफिनसाठी रेडी आहेत. आहे की नाही मस्त आणि छान इंटरेस्टिंग अशी रेसिपी आणि अगदी सकाळच्या घाईत सुद्धा तुम्ही आरामात हे पटापट बनवू शकता. खूप वेळ अजिबातच लागत नाही. तर ही रेसिपी तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटलेली आहे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला एक छोटीशी बेल येते ती प्रेस करा आणि ऑल सिलेक्ट करा, म्हणजे मी जेव्हा असं काही नवीन नवीन पदार्थ अपलोड करेन तेव्हा सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ही रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये पटापट शेअर करा. खूप साऱ्या लाईक्स करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. अशा छान रेसिपीसहित आपण पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.